लागणार आहे बनवून आलूची भाजी, म्हणजे कोबी आणि वटाणे आणि बटाटे, आलू कोबी म्हणतात त्याला, आलू मटर कोबी. आणि त्याच्यासाठी लागणारा एक अर्धा कोबी कापून घेतलेला आहे मी, आणि एक बटाटा घेतलाय, वटाणे घेतले, एक बारीक टमाटा चिरून घेतलाय, आणि त्याला लागणार आहे इथे फक्त ह्याच्यातनं जिरा लागणार आहे आणि ह्याच्यातनं फक्त हळद, दुसरं काही नाही. इथे मी जिरा लसूण टाकून दिलेला आहे, कारण आहे ना आमचं काय नक्की नव्हतं व्हिडिओ काढायचा, आमचा कॅमेरामॅन बाहेर गेलेला आणि आता अचानक आला म्हणून मी स्टॉप केलं आणि आता व्हिडिओ काढते. आता आपण जिरा लसूण टाकलेला आहे, थोडी हिंग टाकतोय, त्याच्यानंतर घालायचे हिरवी मिरची 1-2 कापलेली, सगळं मिक्स करून घ्यायचं. ही भाजी आहे ना खूप आवडते माझ्या घरात, आणि तुम्हीही करा, मुलांना खूप आवडते. फक्त पिवळी भाजी करायची आपल्याला. याच्यात घालूया आपण कोबी, चिरलेला कोबी, आणि वटाणे आणि बटाटे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला पाणी याच्यात फुटत घालायचं नाहीये. घ्यायचे वटाणा आणि बटाटा झाला मिक्स. त्याच्यात आपल्याला आता थोडी हळद घालायची. हळद घातली, पुन्हा मिक्स करून घ्या. त्याला सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण ना वटाणे आणि कोबी आता जरा स्वस्त आहे ना, या भाज्या खायला मजा येते. आणि ही भाजी तर अतिशय सुंदर आणि छान लागते खाण्यासाठी, अतिशय चविष्ट लागते ही भाजी. तुम्ही करून बघा, मस्त लागते. पोरांची तर आवडती भाजी, टिफिनला वगैरे, शाळेला सकाळचा टिफिन असतो त्यांना. त्याला झाकून ठेवूया, 5 मिनिटं झाकून ठेवूया, वाफेवर शिजून जाते. बघूया 5 मिनिटं झालेली आहेत, आपली भाजी कितपत शिजले. हो, हे बघा बटाटे शिजलेत आपले. आता आपण याच्यात टाकूया चिरलेला टमाटा. बटाटे थोडे शिजले ना, त्यानंतर टमाटे टाका. आपली भाजी झाली, फक्त आता एक वाफेवर ठेवायचे टमाटे शिजेपर्यंत. आता याच्यात आपण थोडं मीठ घालूया, याच्यात आपण थोडं मीठ घालूया, आणि याच्यात आपण जरासा मॅगी मसाला टाकूया. याच्यात आपण जरासा मॅगी मसाला टाकूया, म्हणजे चव खूप छान येते भाजीला, मस्त चव येते आणि मुलं एकदम आवडीने खातात. करून घेऊया आता. बघा कशी हिरवी पिवळी मस्त भाजी झाली आपली. सुगंध पण छान, एकदम छान सुगंध येते. त्याचा सुगंध आला तर भूक लागते. व्यवस्थित मिक्स करून घ्या मॅगी मसाला घातला का, आणि फक्त आता 5 मिनिटं वाफेवर ठेवायचे. 5 मिनिटात आपले टमाटे शिजून जाते. झाले आपली भाजी. त्याला आपण जरा वाफेवर ठेवू.